पुणे आणि पिंपरी चिंचवड मनपा निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतायत. मात्र आगामी काळात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, अशा चर्चा सुरू झाल्यात. काल झालेल्या पत्रकार परिषदेत अजित पवारांनी या संदर्भात सूचक वक्तव्य केले आणि या पत्रकार परिषदेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या बॅनरवर शरद पवारांचा फोटो होता. यावरूनच पत्रकारांनी अजित पवारांना प्रश्न केला. बॅनरवर पवारांचा फोटो कायम राहणार का, असा प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला. यावेळी तुमच्या तोंडात साखर पडो, असं सूचक वक्तव्य अजित पवारांनी केलं. अजित पवारांच्या या वक्तव्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या. तुझ्या तोंडात साखर पडो, तुझ्या तोंडात साखर पडो, तुझ्या तोंडात साखर पडो.